बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मिनी काश्मीर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिरशिंगे गावातील जैवविविधतेने नटलेली अब्जावधी रुपयांची सामायिक जमीन हडपण्याचा मोठा डाव काही धनाढ्य दलाल आणि महसूल अधिकाऱ्यांच्या संगनमताने सुरू असल्याचा खळबळजनक आरोप ग्रामस्थांनी केला होता. या पार्श्वभूमीवरती 20 मे रोजी भूमी अभिलेखकडून होणारी जमीन मोजणी उधळून लावण्यात आली आहे. शिरशिंगे येथील ग्रामस्थ तरुणांनी चाकरमान्यांनी ही मोजणी उधळून लावत पूर्वजांची संपत्ती कुणाच्या घशात घालू नका असं आवाहनही ग्रामस्थांनी केलं आहे. पाहूयात. त्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केलेला आमच्या साईटवर भूमी अभिलेख. त्याच्याप्रमाणे त्यांना मोजणीची तारीख मिळाली. ती ह्याच्या अगोदर पण एक तारीख मिळालेली, पण त्यावेळी आमचा संप असल्यामुळे ती झाली नाही. नंतर आता आजची तारीख त्यांना ऑफिशियल तारीख दिली होती. त्याच्याकरता जे संबंधित आहेत धारक, म्हणजे आता ह्या मोजणी प्रक्रियेत कसं असतं माहिती आहे, जे सातबारातले जे सगळे लोक आहेत, म्हणजे त्या सातबारात किती लोक असू दे, 4 लोक असू दे किंवा 400 लोक असू दे, जे संबंधित सगळे सहधारक म्हणतात, त्या सहधारकांना नोटीस बजावणी केली जाते. प्रत्येक सहधारकाला नोटीस जी आहे ना ती मिळणं कायदेशीर आहे. म्हणजे ज्यांना आपल्याला मिळाली नाही किंवा नाही तर तो कायदेशीर अर्ज घेऊ शकतो. आणि आमच्याकडनं कंपल्सरी नोटीस काढल्या ना, फक्त एवढाच विषय की ह्यापैकी आम्ही साध्या पोस्टाने नोटीस पाठवतो. म्हणजे जी प्रक्रिया आहे ती रजिस्टर रेडीने केली जात नाही, साध्या पोस्टाने पाठवतो. त्याच्यामुळे त्याची पोस्ट वगैरे आम्हाला का मिळत नाही. कोणा मिळाली नोटीस किंवा नाही मिळाली त्याची पोस्ट वगैरे आम्हाला का मिळत नाही. आता आमच्या ऑफिसकडनं सगळ्यांना नोटीस डिस्पॅच झाले. जवळपास माझ्यावरती 700-800 नाव आहे सध्या. सगळ्यांना नोटीस डिस्पॅच आता सगळ्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत मिळाली नाही, आता ज्यांना मिळाली नाही त्यांची नोटीस रिटर्न आल्या पाहिजे ऑफिसला. त्याच्यावर चेक केल्या पाहिजे किंवा जर काढल्याच नसेल तर मग त्यांना काढल्या पाहिजे. आता हा ॲक्च्युअल सर्वेचा विषय. आता यांनी मोजणी टाकली आहे ते ॲक्च्युली जागेवर हजर पाहिजे, पण त्यांनी आपला पुढचा वेळ करण्यासाठी मोजणी टाकली आहे ना. आता मला जागेवर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मला समजत नाही की म्हणजे जे सहधारक आहेत किंवा जो अर्ज आहे त्यांचं काय म्हणणं आहे. तर आम्ही ऑफिसमधनं नोटीस पाठवतो. जागा लागलं समजतं की बाबा यांचा विरोध. आता तुम्ही लेखी एकच दिले तहसील वगैरे, त्याच्यामुळे मला माहीत होतं पेपरमध्ये बातमी वगैरे होती त्याच्यावर की तुमचा विरोध आहे. त्याच्यामुळे जे अर्जदार आहे त्यांना पण मी कल्पना दिली की तुम्ही 9:30 जागेवर हजर राहा. तुम्ही हजर तसं नोटीसमध्ये पण लिहिलेलं आहे की ते हजर नसतील तर त्यांना मोजणीची गरज नाही असं काही करून ते आम्ही प्रेझेंट निराकार नाही. आता अजून पण आम्ही त्याची 10:30पर्यंत वाट बघितली, पण ते अजूनपर्यंत हजर झालेले नाही. आता तुम्हाला काय याच्यात जर प्रॉब्लेम असतील तर तुम्ही मला किंवा शंका असतील तर तुम्ही मला विचारा. प्रॉब्लेम म्हणजे मार्केट धरू नये आणि यापुढे असे आम्ही हे खपून घेतले जाणार नाही. आणि शिरशिंगे गावची एकही गुंठा जमीन आम्ही 32-1 मधून उघडून देण्याचाच विरोध करणार आहोत. आणि धडाडप होण्यासाठी आम्ही अजिबात त्याला परवानगी देणार नाही आहोत. जशी आमच्या पूर्वजांनी सामायिक जमीन एक ठेवली तसंच आम्ही एक राहून एकमुखी गावाने आम्ही हा निर्णय घेऊन आम्ही संपूर्ण गावाच्या एकमताने आम्ही संपूर्ण या मोजणीला आणि या गाव जमीन विक्रीला पूर्ण विरोध करत आहोत असं मी या सरपंच या नात्याने मी सर्वांना या माध्यमातून कळकळीची विनंती करतो. आणि खरोखरच परप्रांतीयांना म्हणो किंवा बाकी कुठल्याही बाहेरील व्यक्तीला आपण कधीच या पैशाच्या आमिषाला बळी पडून जमीन कमी किमतीला विकू नका. ही पूर्वजांची ठेव आहे. ही ठेव तुमच्या पुढील पिढीला नक्कीच चांगल्या कामी येईल. आणि आपला गाव असा एक राहून असाच गाव शाबीत राहिला. कारण जमीन राहिली तर गाव राहणार, गावाचं अस्तित्व राहणार, तर आम्ही राहणार, गावकरी राहणार, मंदिर राहील, समाज म्हणजे सर्वच राहील. त्याच्यामुळे जमीन विकणं हे चुकीचं आहे. ह्या याच्यात मी आपल्याला आवाहन करतो. आणि कोणी आमिषाला बळी पडून जमीन विकू नका. आणि यापुढे शासनाला पण मी या माध्यमातून सांगू इच्छितो की हा अशा मोजणीचे घाट घालू नका. कारण चुकीच्या पद्धतीने चुकीच्या मार्गाने केलेली मोजणी ही कायदेशीर होत नाही आणि ती कधी ना कधी खोटी ठरणारच आहे. आणि यापुढे मी परत एकदा विनंती करतो की कोणी जमीन विकू नका आणि आपल्या गावाला एक संधी राहून आपण गावाचा कारभार सुरळीत पाडावा ही विनंती. तर शिरशिंगे गाव हे आपल्या सह्याद्री पट्ट्यामध्ये बसलेलं आणि शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले एक सुशिक्षित आणि सुंदर असं गाव. आज जवळजवळ बघितलं तर एक 10-15 वर्ष 20 वर्ष आज या जमिनीचा इथं कुठे विक्रीचा आज घाट घातला जातोय. आम्ही प्रत्येक वेळोवेळी आम्ही गावाने त्याच्या संदर्भात निवेदनं दिली आहेत. त्याच्यामध्ये जुने जाणते आहेत, मंडळी आहेत, नारायणराव किंवा यांच्यासारखे जी बरीच मंडळी आहेत की त्यांनी बऱ्याच वेळा त्याला लढा दिला. परंतु म्हणतात की जे धनाढ्य व्यक्ती आहेत आणि महसूल कार्यालयातील म्हणजे संबंधित जी यंत्रणा आहे त्याच्यामधील जे भ्रष्ट अधिकारी आहेत मग त्यांच्या संगनमताने आज कुठेतरी हा गाव कुठेतरी उद्ध्वस्त करण्याचं एक मोठा डाव टाकला जातोय. मग आज त्या निमित्ताने आज म्हणजे बऱ्याच वर्षांनी म्हणजे ज्या याने जवळजवळ 500-350 एकर जागा त्यांनी विक्री घेतलेली आहे मंगेश आरोस्कर यांनी.
तर त्याच्या संदर्भात आज 20 तारीखला प्रशासनाची म्हणजे भूमी अभिलेखकडनं एक नोटीस लागली होती गावाला. मग त्या गावाला म्हणजे त्या तारखेसाठी आज शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून आज आम्ही सर्व गाव इथं एकत्र झालो होतो आणि त्यांना भूमी अभिलेखचे जे म्हणजे आले होते मोजणी अधिकारी, तर त्यांना आम्ही पूर्ण गावाने इथं जाब विचारलेला आहे आणि ती अक्षरशः खरोखर आज पूर्ण गावाची प्रचिती आली की एकजुटीची प्रचिती आली की एकजुटीने एक दिलाने आज सर्वांनी ती मोजणी उधळून लावलेली आहे की आज आपल्या शिरशिंगे ग्रामदैवत श्रीदेवी पावणेरवणा त्यांच्या साक्षीने उभे राहून ती आज कुठे मोजणी उधळली. खरं तर आज गावच्या एकीचं आज यश आहे. आज म्हणतात की गाव करेल ते राव काय करेल आणि खरोखरच आज इथं शिरशिंगे गावाने इथं दाखवून दिलेलं आहे की शिरशिंगे गावाने जर ठरवलं तर आज इथलं पान तिथं कुठे हलू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि जर सर्वांनी जर तसं ठरवलं तर खरोखरच आपण त्या जे धनाढ्य व्यक्ती आहेत की जे भूमी अभिलेखमध्ये किंवा शासकीय केंद्रामध्ये जे साठेलोट चालले आहेत त्याच्यावर आपण नक्कीच कुठेतरी आळा घालू. आज आम्ही ग्रामस्थ सर्व एकजुटीने पुन्हा एकदा सांगतो की आम्ही सर्वांनी एकजुटीने पुन्हा एकदा आम्ही सर्वांनी एक प्रयत्न करतो आणि करणार आहोत की गावामध्ये जे आज बाहेरसून येणारे व्यक्ती जे आज कुठेतरी घुसतायत त्यांना आपण कुठेतरी आळा घालू. कारण आज तुम्ही जर बघताय की देश पातळीवर किंवा राज्य पातळीवर आज बरेच बलात्कार किंवा चोरीमारी यासारखे प्रकरणं घडतायत आणि आज मला एक विशेष म्हणजे महत्व सांगायचं आहे की आज आम्ही शिरशिंगे गाव एक म्हणून आज आपण इथं निर्णय घेतोय. पण जर समजा उद्या बाहेरचा गाव माणूस येऊन आज जर कुठे शिरशिंगे गावामध्ये वस्ती केली, एखादं घर बांधलं, शेवटी ते आपली प्रॉपर्टी आहे म्हणून कुठेतरी वस्ती करणार. उद्या आम्ही जे गावामध्ये जे निर्णय घेणार आज आम्ही गाव म्हणून पाळतोय, पण उद्या ती बाहेरची व्यक्ती असेल ती गाव म्हणून तो जो का आपला गावाचा निर्णय तो पाळणार नाही, तो उद्या कायद्यावर बोट घेणार. ही सगळ्यात आपल्या मोठ्याची गावाची लॉस आहे आणि ती आज आपण ओळखून आज कुठेतरी आपण पाऊल टाकलं पाहिजे. मी पुन्हा एकदा सर्व गावकऱ्यांना आणि जमीन मालकांना किंवा जमीन जे त्यांना विनंती करतो आणि सर्व एजंटांनाही मी आणि जे खरेदी विक्री घेणारे त्यांनाही आवाहन करतो की आज शिरशिंगे गाव हे सामायिक क्षेत्रामध्ये आहे. तिथे कुठल्याही प्रकारच्या जमिनीचा हिस्सा झालेला नाही. प्रत्येकाची अविभक्त असा तिथं वाटा आहे. त्याच्यामुळे आपण त्या भानगडीत पडू नका. आपल्या पैशाचा कुठेतरी गैरवापर तुम्ही करू नका. एवढं मी आवाहन तुम्हाला करेन. स्टार्ट. श्री पावनाई देवीला वंदन करून असं ग्रामस्थाच्या वतीने आम्ही सांगतो, शिरशिंग्याची जमीन 32-1 मधील आम्ही सामायिक जमीन धड्यापटात न होता त्यांनी घाट घातलेला होता. आम्ही पूर्ण गावानी एक मताने आम्ही त्याला कुठल्याही पद्धती अभिषेक न जाता त्या आम्ही बळी पडणार नाही. आम्ही ती जमीन विकू त्याला देणार नाही. आम्ही त्याला घुसू देणार नाही. आमचा गावाचा पूर्ण एक मताने आमचा पूर्ण ठाम आहे. ज्याला कोणाला द्यायचं दिखलेली आहे त्याने आपला पोट हिस्सा दाखवायचा. त्याच्यानंतर आम्ही त्याचं बघून आम्ही त्याचा पाय घुसवायला आम्ही देणार नाही. हे असं आमचा गावाचा पूर्ण एक कळकळीची विनंती आहे. त्यांनी कोणी हकात त्याला असं कार्य करू नये असं गावाच्या वतीने आम्ही सर्वांना विनंती करतो. नमस्कार, मी प्रणित प्रकाश आडिलकर. मी सध्या उपाध्यक्ष कार्यालयाचा भुकरमाव या पदावर आहे आणि आज मी म्हणजे शिरशिंगे येथे हजर आहे. जी मोजणी आहे म्हणजे पोलिसा मोजणी आहे शिरशिंगे गावाची. सर्वे नंबर आहे 32 हिस्सा नंबर 1 आणि त्याचे अर्जदार जे आहेत ते तारक मंगेश आरोडकर यांनी मोजणीसाठी पैसे भरलेले होते. त्याच्या अनुषंगाने मी आज आगाऊ मोठी नोटिसा काढून मी प्रत्यक्ष गावात हजर राहिलो आहे. परंतु गावात एकच बघता की सगळ्या गावकऱ्यांचं आहे ते या मुद्द्यासाठी विरोध केलेला आहे. त्यांनी त्यांचं लेखी म्हणणं पण तसं दिलेलं आहे आणि त्याचे काही मुद्दे आहेत की त्यांचं काही वाटप झालेलं नाही. सदर जमीन ही जवळपास 1700 एकरची जमीन आहे पूर्ण आणि त्याच्यात कोणताही सरस झडे वाटप असं झालेलं नाही. त्याच्यामुळे ते झाल्याशिवाय ही सदर मोजणी करता कामा नये किंवा ज्या सर्व संबंधितांना नोटीस बजावणी झालेली आहे आमच्या कार्यालयाकडून ती सगळ्यांना नोटीस मिळाली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि प्लस जो तिसरा त्यांचा विषय जो ही मोजणी आहे त्यांचा कायमच विरोध राहणार आहे. तर त्याच्या अनुषंगाने मी त्यांचा सगळे जबाब वगैरे घेतले पण त्यांनी घेतलेले आहे आणि तसा रिपोर्ट मी माझ्या कार्यालयात देणार आहे.